नमस्कार. गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गोव्यातलं पहिलं दैनिक म्हणजे गोमंतक. या गोमंतकला आता 60 वर्ष पूर्ण होऊन 61व्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत आणि याच संदर्भात मी खास बातचीत करणार आहे गोमंतकचे संपादक संचालक राजू सरांसोबत. सर, आपल्या गोमंतकला आता 60 वर्ष पूर्ण होऊन आपण 61व्या वर्षामध्ये पदार्पण करतोय आणि गोमंतकचे संपादक म्हणून तुम्ही ह्या गोष्टीकडे कसं पाहता? मला एक आनंदाची गोष्ट असं वाटते, कारण गोमंतक हे केवळ एक वृत्तपत्र नाही आहे, ती एक चळवळ आहे. आणि गोव्यातले पहिलं म्हणजे गोवा मुक्त झालं होतं 1961मध्ये. 63मध्ये गोमंतकची स्थापना झाली, गोमंतक सुरू. त्यामुळे लोकांना लोकशाही म्हणजे काय ते माहीत नव्हतं. तुम्हाला माहिती आहे ना, पोर्तुगीज राजवटीमध्ये लोकशाही ही अस्तित्वालाही नव्हती. त्यामुळे मुक्त झाल्यानंतर गोवा 3 वर्षात एक वृत्तपत्र सुरू झालं. लोकांना पत्र कशी हे माहीत नव्हतं. वर्तमानपत्रामध्ये जेव्हा काहीतरी यायचं ते कसं म्हणजे कशा तऱ्हेनं वर्तमानपत्राचं स्वरूप असतं हे लोकांना माहीत नव्हतं. गोमंतकचे पहिले संपादक द सातोस्कर आहेत. त्यांनी असं लिहिलेलं आहे आपल्या आत्मवृत्तामध्ये की लोक आम्हाला पत्र पाठवायचे आणि मी ती सरकारला दाखवून त्या पत्रांची वाचलत लावायचं. म्हणजे लक्षात आलं ना, द सातोस्कराला ती पत्र छापावीत की नाही छापावीत या संदर्भात. पण ही पत्र आली की सरकार दखल घ्यायचं. सरकारला वाटायचं की काहीतरी म्हणजे तीव्रतेनं दखल घ्यावी लागायची. त्यानंतर माधव गडकरी संपादक झाले. माधव गडकरींतर आपलं संपूर्ण चरित्रामध्ये गोमंतकचा वारंवार उल्लेख केलेला आहे. गोमंतक आणि बांदोडकर यांच्याशी झालेला संघर्ष, बांदोडकरांच्या महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाकडे आणि सरकारचे संबंध, म्हणजे या सगळ्या राजकीय चळवळीमध्ये राजकीय वातावरण तयार करण्यात, सरकारविरोधात कधीकधी स्टँड घेऊन उभे राहण्यात आणि त्यानंतर लोकशाही लोकांच्या दारापर्यंत नेण्यात गोमंतकचं प्रचंड काम आहे. आणि अशा ह्या वर्तमानपत्र ही केवळ एक, मला वाटते केवळ एक अजूनसुद्धा 60 वर्षानंतर अजूनसुद्धा ते केवळ वृत्तपत्र राहिलेलं नाही आहे, पण जिला ते घराघरात जातं. एवढंच नाही तर लोक गोमंतकला आपल्या परिवाराचा एक भाग मानतात. 60 वर्ष हे वृत्तपत्र सुरू आहे आणि गोमंतकचं आणि गोव्याचं एक विशेष असं नातं आहे, कारण दैनिकाचं नावच मुळात गोमंतक आहे. आणि हा जो वारसा 60 वर्ष आपल्या गोमंतकने सुरू केलेला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल? वर्तमानपत्र अनेक सुरू होतात आणि देशामध्ये तर 100 वर्ष पूर्ण केलेली वर्तमानपत्र आहेत. त्यामुळे तसं 60 वर्ष म्हणजे काही नाही. जगाच्या इतिहासामध्ये अनेक 200 वर्ष चाललेले वर्तमानपत्र आहेत. पण गोव्यासारख्या चिमुकल्या राज्यामध्ये या मागच्या 100 वर्षात अनेक वर्तमानपत्र सुरू झाले, अनेक बंद पडली. पण गोमंतकनं आपला तो वसा टिकवला. वर्तमानपत्र केवळ चालून उपयोगाचं नाही, ते चाललं आहे, रडत मरत चाललं आहे असं नाही. गोमंतक आपला ठसा उमटवतं. गोमंतक राजकारणामध्ये हिरिरीनं भाग घेतं. सरकारविरोधात जे काही एक अँटी इस्टॅब्लिशमेंट स्टँड घ्यायचं ते गोमंतक घेतं. सरकारला वेळोवेळी शहर येतं, सरकारकडून कामं करून घेतं. त्यामुळे लोकांना अजूनही गोमंतकबद्दल एक विश्वास आणि एक जिव्हाळा वाटतं. हे खूप कमी देशातील वर्तमानपत्रांनी करून दाखवलेलं आहे, ते गोमंतकनं केलेलं आहे. बदलत्या तंत्रज्ञानाचा भाग म्हणून फक्त आपण एक वृत्तपत्र म्हणून राहिलेलो नाही आहोत, तर आपला डिजिटल प्लॅटफॉर्मसुद्धा आहे. आपण TV सुद्धा सुरू केलेला आहे. धन्यवाद सर. धन्यवाद सर. आणि TV सुद्धा आपण सुरू केलेला आहे. मग या गोष्टीकडे तुम्ही संपादक म्हणून कसं पाहता? हे आता बदलता जो प्रवाह आहे, माध्यमं बदलत आहेत, टेक्नॉलॉजीचा मोठा वाटा आहे. त्यामुळे आता डिजिटल हा तरुण वर्गाकडे जातो आहे आता. सो आपल्याला तरुण वर्गाकडे जावं लागेल. काही लोकांना आता केवळ वर्तमानपत्र नाही, त्यांना आता सगळं दृश्य स्वरूपात सगळं पाहिजे. जे काही घडतं ते ब्रेकिंगमध्ये लोकांना दिसलं पाहिजे. आणि गोमंतकबद्दल एक गोमंतकडे विश्वासार्ह येत आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. इतके सगळे चॅनल आहेत, इतकी सगळी वृत्तपत्र आहेत, इतकी सगळं माध्यमं बदलत आहेत, पण विश्वासार्हता महत्त्वाची. आणि ती 60 वर्षांची विश्वासार्हता आहे. कुटुंबाचा भाग आहोत. त्यामुळे आम्ही जो काही काम करतो, डिजिटल असू दे किंवा टेलिव्हिजन असू दे, आम्ही आता हल्लीच मागच्याच आठवड्यात निवडणुकांचा निकाल लागला. त्यामुळे आमचा चॅनल नवीन असूनही लोक आमचं चॅनल बघत होते. हजारो व्ह्यूज त्याला येत होते. याचा अर्थ असा आहे की आम्ही ही विश्वासार्हता संपादन केलेली आहे. लोकांच्या हृदयामध्ये आम्हाला स्थान आहे, म्हणून जास्तीत जास्त लोक TV पाहत होते आणि TV पाहतात. याचं संपूर्ण श्रेय आपल्या टीमला जातंच, पण एक संपादक म्हणून तुम्हाला सुद्धा जातं याचं श्रेय सर. मी असं मानेन की मी तर आता हल्लीच गोमंतकमध्ये सुरू झालं. गोमंतकचा पाया घालणारे द सातोस्कर, नारायण आठवले, गडकरी, दत्ता सराफ, शरद कारखाने, जशी एक महाराष्ट्रातून आलेले आणि गोव्यातून तयार झालेल्या अशा अनेक
चांगल्या संपादकांनी ही सगळी पाया हा घातलेला आहे. त्यामुळे आम्ही मजबूत अशा पायावरती उभं आहोत आणि मला वाटतं या सगळ्या संपादकांच्या खांद्यावर मी उभा आहे. गोमंतक ही एक चळवळ आहे जसं तुम्ही म्हणालात आणि आता तुम्ही सुद्धा या चळवळीचा एक भाग आहात. तुम्ही संपादक आहात आणि नक्कीच संपादकावर कुठल्याही माध्यमाच्या संपादकावर एक खूप मोठं प्रेशर असतं, खूप मोठी जबाबदारी असते. त्याबद्दल काय सांगाल? प्रेशर मला वाटतं जाहिरातदाराचं नसतं, सरकारचं नसतं, हे प्रेशर असतं लोकांचं असं मी मानतो. लोकांना स्वतंत्र वर्तमानपत्र पाहिजे असतं. स्वतंत्र म्हणजे असं वर्तमानपत्र जे त्यांची बाजू घेऊन उभे राहील, ती त्यांच्यासाठी भूमिका घेईल, त्या दृष्टीने स्वतंत्र. आणि मला वाटतं की एक स्वतंत्र पत्रकार म्हणून सुद्धा मी मागचे 40 वर्ष वेगवेगळ्या मीडियममध्ये काम करतो. त्याचा मी गोमंतकचा एक प्रतिनिधी, लोकांचा प्रतिनिधी मी म्हणून मी गोमंतकमध्ये आज आलेलो आहे. आणि मला वाटतं की मागच्या संपादकांनी जी काही आम्हाला वाट जी काही घालून दिलं त्या वाटेनं मी जाऊन लोकांचे प्रश्न मांडून लोकांसाठी भूमिका घेणार आहे. शेवटचा सर प्रश्न माझा की आता वर्धापन दिनानिमित्त मुळातच प्रेक्षकांना आपल्यावर विश्वास आहे. गोमंतकमध्ये बातमी छापून आली, ती प्रसिद्ध झाली, टी व्हीला असेल, डिजिटलला असेल की पेपरला असेल, तर लोकांना त्या बातमीचा विश्वास पटतोच. आता या दिवसानिमित्त तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता? प्रेक्षकांना मी एकच सांगेन की वर्तमानपत्र कोणतं वाचावं ना याचा निर्णय एक काही सोपा नसतो. माझ्या घरात 20 वर्ष वर्तमानपत्र येतं म्हणून तेच घेतो असं नाही. तुम्ही वाचक म्हणून तुमचाही एक वचक, तुमचाही एक नियंत्रण वर्तमानपत्रावर असलं पाहिजे. संपादकाने कोणतीही भूमिका घेऊ दे, तुमची काय भूमिका आहे आणि तुम्ही ती योग्य प्रकारे संपादकांना, वार्ताहरांना पटवून देता की नाही. तुम्ही वर्तमानपत्र वाचली पाहिजे. तुम्ही वाचक म्हणून तुमचा एक दबावगट निर्माण केला आहे. आपल्या भारतामध्ये असं घडत नाही. वाचकांचा दबावगट वर्तमानपत्रावर असलाच पाहिजे. त्यामुळे त्यांना योग्य भूमिका घेता आली पाहिजे. त्यांनी आपल्या तत्वापासून ढळता कामा नये. त्यासाठी वाचकांनी जर वर्तमानपत्र जर आपल्या योग्य मार्गाने चाललं नसेल, वर्तमानपत्र लोकांनी बंद केलं पाहिजे. भारतामध्ये आज याची गरज आहे. लोकशक्ती जर वाढवायची असेल, लोकशाही जर बळकट करायची असेल, तर मला वाटतं देशामध्ये वाचकांची चळवळ जी अजून सुरू झालेली नाही, ती चळवळ वाढली पाहिजे. चळवळीला एक योग्य आणि अत्यंत दणकट असा आकार आला पाहिजे असं मला वाटतं. या सगळ्या प्रवासामध्ये आपल्या संपूर्ण टीमसोबतच वाचकांचाही तितकाच मोठा वाटा होता. जे प्रेम तुम्ही गेले 60 वर्ष करत आलाय, तेच प्रेम इथून पुढेही आमच्यावर करत राहाल अशी मी आशा बाळगते. 60 वर्ष हा मी म्हणेन की हा एक साधा टप्पा होता. इथून पुढे बरेच वर्ष आपल्याला हे काम करत राहायचं आहे. माध्यमांचं काम आम्हाला तुमच्यासाठी करत राहायचं आहेच आणि त्यासाठी तुम्ही पाहत राहा आणि वाचत राहा गोमंतक. गोमंतक गोव्याच्या स्पंदनांची भावभावनाशी निगडीत झालेलं वर्तमानपत्र. धन्यवाद.